नमस्कार. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे हरभऱ्याच्या डाळीचं मोकळं पिठलं. चला तर मग आता बघूया आपण त्याची रेसिपी. वेलकम टू आजीज किचन. तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. तुमचे काही सजेशन्स असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्ही आम्हाला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता. सर्वात पहिल्यांदा आपण हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ती 1 वाटी घेतलेली आहे. ती 4 ते 5 तास भिजवायची. भिजवल्यानंतर तिला चाळणीमध्ये जरा पाणी त्याचं निथळून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला तिला मिक्सरमध्ये जरा जाडसर अशी फिरवायची, म्हणजे भरड काढायची तिची जाडसर. आता ही आपली जाडसर अशी वाटून झालेली आहे. आता आपण कढई तापायला ठेवूया. त्यामध्ये अर्धी वाटी तेल घ्यायचं आहे. तेल तापल्यावर 1 टीस्पून मोहरी घालायची, 1 टीस्पून जिरं. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. 2 कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक, ते घालायचे. आता हा कांदा आपला व्यवस्थित गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. आता हा आपला चांगला कांदा परतून झालेला आहे. त्यामध्ये 1 टीस्पून हळद घालायची आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि 3-4 पाकळ्या आपण वाटून घेतलेल्या आहेत, त्याची पेस्ट त्याच्यात टाकायची. हे 1 टेबलस्पून मिरची वाटलेली ती त्याच्यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायची, चांगली परतून घ्यायची आहे ती. गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण वाटून घेतलेली जी डाळ आहे ती त्याच्यात टाकायची. त्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचे, चवीप्रमाणे मीठ घाला. आता हे आपण सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचे, खालीवर छानपैकी त्याला परतून घ्यायचे. आपण कच्ची डाळच त्याच्यात घातलेली आहे. काही जण कुकरामध्ये घालून वाफ देऊन पण घेतात, पण ते फार असं कोरडं लागतं, हे जरा ओलसर लागतं खायला, म्हणून हे असं आपण डायरेक्ट डाळ परतून घेतोय. व्यवस्थित हलवून झालं की मग आपण त्याच्यावर झाकण ठेवायचे. 10 मिनटं गॅस बारीक करून त्याच्यावर झाकण ठेवायचे आणि त्याला मधनं जरा खालीवर करत राहायचं, कारण खाली लागेल ह्या हिशोबाने आपण ते हलवत राहायचे. परत त्याच्यावर झाकण ठेवायचे, मधनं आधनं जरा त्याला हलवत राहायचं, नाही तर खाली करपेल.
आता आपलं हे पिठलं तयार झालेलं आहे, ते आपण काढून घेऊया. हे पिठलं चपातीबरोबरही खाता येतं, साधंसुद्धा खाता येतं पोह्यासारखं. कुणी भाकरीबरोबर खातं, कसंही खा, छान लागतं. करून पहा, खाऊन पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.